जय जय समर्थ अहंता गुणे होते मुखे ज्ञान ज्ञानते व्यर्थ जाते सर्वही सुखीराहता सर्व अहंता तुझी ु शोदून पाहे अहंता गुणे नीतिसण्डी विवेकी अनीति बले लाग्यता सर्वलोकी परियंतरी अर्वही हि साक्षयते बुद्धि सडुनि जाते देहे बुद्धिता निश्चयो दृढ देहातीतते इतसांडीत गेला देहे बुद्धिते आत्मबुद्धि करावी। सदा संगती। सज्जनाची धरावि मने कल्पिला विषयो सोडवावा वा मने देवनिर्गुणतोळावा मने कल्पिता कल्पना ते सरावी सदा संगती सज्जना धरा देहादिकप्रपञ्चियेला हरियन्तरि लोभनिश्चितठेला हरिचिन्तने मुक्तिकान्ता करावी सदा संगती सज्जना धरावी अहङ्कारविस्तारलाया देहाचा त्रिया पुत्रमित्रादिके मोहत्या बळे भ्रान्तिः जन्मचिन्ता हरावी, सदा सङ्गति सज्जनाञ्ची धरावी, बरा निश्चयो शाश्वताचा करावा मणिदास सन्देहतो वि सरावा ने घडी गडि सार्थकाची धरावी, सदा संगती धरावी. करी वृती जो संत तो संत जाणा दुराशागुणे जो न वेदैनवाणा उपाधिदेः बुद्धिते वाढवीते परिसज्जना के वि बान्धु शकेते न से अन्तानन्तसन्तापुषा वा अहङ्कारविस्तारहा निरसावा गुणे वीणनीर्गुणतो आवा देहे बुद्धिता आगुणाठ वा देहे बुद्धिहे ज्ञानबोधे त्यजावि विवेके वस्तूची भेटी घ्यावी तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे म्हणून सदा तेची शोधित जावे जय जय रघवीर समर्थ आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद